इथे बघा स्माईल लेकांमध्ये कॉम्पिटिशन लागलेली आहे, कोणाची भाजी चांगली आणि पहिली होणार आहे. इथे बघा आपली व्हेज थाली रेडी झाली आहे, फक्त भात द्यायचा आहे ना. मग मी एक काम करूया, भात नंतर नेऊन देऊया. तेवढा मोठा मासा काकी दाखवू. ऑलमोस्ट 1 किलोच्या एवढा आहे ना. इथे बघा आपल्या संध्याकाळचा नाश्ता काय आहे आज? साबुदाणी वडे. इथे काय बनतंय? बांगड्याचं सार सुक्का एकदम, म्हणजे असं एकदम सुकाने बनवत आहे. इकडे आपली गरम गरम भाकरी नाचणीच्या आणि ज्वारीची, ठीक आहे. तेवढं प्लेट दिलेली आणि आपण एक्स्ट्रा सालन द्यायचं, कसं भाकरी सोबत लागतो ना. आता बघा आपले एक गेस्ट गेले तर दुसरे गेस्ट आलेत, आता 2 आलेत. तर दोघांसाठी इकडे व्हेज थाली त्यांनी सांगितली होती. तर व्हेज थाली बघा किती सुंदर प्रकारे सर्व सजलेली आहे. पुरणपोळी आमरस स्टार्टच आम्ही एकदम भारी केले. पुरणपोळी आमरस, एक पालेभाजी आपली, बटाट्याची भाजी, लोणचा, चटणी, पनीरची भाजी, आपली वरण भात, आमटी वरण भात, 2 चपात्या, माउथ फ्रेशनर, जर मीठ लागलं तर मीठ सेम त्या थालीमध्ये, आणि पापड. तर एवढं सर्व आपलं रेडी आहे. मस्त वाटतं ना तेवढं बघून. बघा किती ताट एकदम रॉयल थाली वाटते बघा, एकदम मस्त. तर इथे बघा काजलला सोलकढी कशी बनवायची ते शिकवली जात आहे. सोलकढीची रेसिपी आपण ऑलरेडी टाकलेली आहे आणि कलर बघा किती छान वाटतंय. आणि आम्ही गाळायला काय घेतलंय बघा. काय घेतलंय? पिठाची चाळणी. पिठाची चाळणीमध्ये घालताय? हा हे बघ. वा वा. रात्रीच्या डिनर प्लेट मध्ये इकडे काय बनतंय? गरम गरम भजी. गरम गरम भजी. वा वा वा. तर इथे बघा आपलं रात्रीचं व्हेज डिनर थालीकडे रेडी होत आहे. त्यासाठी इकडे आता मी वाढत आहे सोलकढी. सोलकढी सोलकढी कलर बघूनच माणूस समाधान होईल सोलकढीचं बघून. हे बघा ही झाली एक. ताटामध्ये काय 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 किती किती आयटम आहे तुम्ही बघू शकता. ओके, तर इकडे आपली डिनर थाली रेडी आहे. त्याच्यामध्ये आता मम्मी भजीची प्लेट द्यायची झाली आहे, ती बनलेली आहे तिथे प्लेट. तर इकडे थालीमध्ये ॲड होत आहे भजी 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 भजी, गरम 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 गरम. इकडे गेल्या भजिया. इथे जात आहे भज्या, अजून लागणार आहेत भज्या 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 भज्या. भाजी 2 भाज्या, एक ग्रेव्हीवाली, एक अशी 2 वेगळ्या भाज्या, पार्ली भाजी आणि फ्लावर भाजी आहे, 2 चपात्या, गरम गरम भात, सोलकढी, पनीरची भाजी, वरण भात, आपलं भजी आणि एक गोड आयटम काहीतरी. तर एवढं सर्व झालेलं आहे आमचं रेडी रेडी रेडी. भजी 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 भजी. ह्यांच्यात जास्त गेलेली आहे भजी, ह्याच्यात कमी गेलेली आहे भजी. तर अशा प्रकारे आपलं ताट रेडी झालेलं आहे. तर आता ह्याला मी झाकतो. मग मी झाकायला काहीतरी दे. झाकून बाय बाय, गुड बाय, बाय बाय. चला काजल इकडे या, मम्मी इकडे या, काव्या इकडे या. आता काव्या वरती किती आपले पाहुणे आले आहेत टोटल? 3 अजून पाठी पण 2 आहेत ना. पाठी नाही गेलीस ना तू? 5 आले. तर सकाळी नाश्ता काय झाला? पोहे, उपमा. पोहे आणि उपमा दोन्ही झालं ना. आणि आज 3, त्याच्यातले 3 जण व्हेज थाली खाणार आहे, बरोबर? तर व्हेज थालीमध्ये तू कसली भाजी बनवते मम्मी आज? मटर मखाने. मटन? मटर मखाने नाही मटर मखाने. हा बरोबर, मटर मखाने. मटर मखाने व्हेज आहे ना? व्हेज आहे. हां, तर सर्वांना व्हेज. आजची पण व्हेज थाली कशी दिसते तुम्हाला दाखवतो. आणि पनीरची भाजी मी बनवणार आहे सर्वांसाठी. हा ती बनवणार आहे. पनीरची भाजी, बटाट्याची भाजी, वरण भात, चपाती आणि आमरस. हां, एवढं सर्व व्हेज थालीमध्ये व्हेज असणार. थाली. ओके. दुपारच्याला व्हेज थाली, रात्री नॉनव्हेज आहे, फिश थाली, हां सुरमईची फिश थाली, हां त्यामध्ये सोलकढी. बरोबर. लय भारी आहे जेवण. हे करायला घेतलं तू? नाही तुझं तू करायला घे. तेल टाकलं होतं ना. चालू. करायला घे. इथे बघा स्माईल लेकांमध्ये कॉम्पिटिशन लागलेली आहे, कोणाची भाजी चांगली आणि पहिली होणार आहे. जी भाजी चांगली होणार त्याच्यात त्या टोपाकडे मी जाणार. मम्मीची जरा जास्त टेम्पटिंग वाटते, कारण ती प्रोसेस मधून आता बाहेर पडायला आली आहे आणि ही कशी ऑन प्रोसेस मध्ये. इथे पनीरची भाजी आणि तिथे मटर आणि मखाण्याची. आता तुम्हाला एक सांगतो, हे 2 जर टोप आपण मिक्स केले ना, तर पनीर बटर पनीर मखाना मटर पनीर मखाना होईल. मिक्स रेसिपी होईल ती. होय, बरोबर ना मम्मी? इथे मम्मीचे मटर गेलेले आहे. मम्मीचे मटर.
चला इकडे बनते शॉर्ट मध्ये, इकडे मखाना मटर आणि इकडे पनीर होय. है ना. दोन आणि वेगळी भाजी. या साईडला खाली आमच्या हे चपात्या चालू मखाने आहेत. पण आपण ड्राय रोस्ट करायचे असतात आणि रोस्ट कसे झाले ते समजायचे असतील तर इकडे हा दिसतोय इकडे, हे बघा चुरा दिसला, चुला आता झाला की आपला मखाना झाला. आणि आता हे जे खाली पडलं ते तुम्ही क्लीन करून द्या. हो. चला आता चांगली एकदम ग्रेव्ही झाली स्पीड मध्ये कॉम्पिटिशन लागलेली आहे. मास्टर शेफचं कोण जिंकणार आहे हे आपल्याला त्वरित कळणार आहे. थोडं पाणी टाक, थोडा आम्ही घी कॉपी टाक. करतो, टिप्स मिळतात एक्सपर्ट करणं. आणि दोघांनी इकडचे तिकडे मसाले करायचे ना एकमेकांचे. नाही माझं झालं, माझं नाहीतर चुकून माहिती पडलं की मम्मीने मखाने माझ्यात टाकले. होय. हे बघा मम्मीची भाजी डन. झाली, आता फक्त मीठ टाकायचं. होय. आणि गॅस बंद करू नका. हो गॅस बंद करू नका कारण की आमच्या चपात्या शिजायचे. हा, मला मुरायला ठेवायचे 2 मिनिटं, मखाने शिजायचे आहेत ना. माझ्या नवऱ्याने कसं पनीरची भाजी आत्ता करायला घेतली ना. आई कधीपासून आली आहे किचन मध्ये. तेव्हा धक्का मारते बाई, बाहेर काढते बघ मला. आणि इकडे बघा पनीर कापलेले आहेत. होय. एक आपल्याला पूर्ण पॅकेट लागले ना पनीरचं. बघ काव्या खाऊन बघ, खातेस? कच्ची नको. हो. आणि इथे बघ आमची काव्या पण शिकते जेवण कसं बनवायचं आणि कसं नाही. हो ना. ती जेवण शिकणार का पण शिकणार आपली जेवण बनवताना? दोन्ही. मग काव्या कसं वाटतंय तुला? आज एकदम आपलं घर हे आहे ना. आवाज काम खूप आहे ना. पसर आहे ना सगळीकडे. इथे बघा आपली व्हेज थाली रेडी होते. व्हेज थाली म्हणजे मम्मीने बनवलेली भाजी, मखाना आणि मटर, मी बनवलेली भाजी, पनीरची भाजी ग्रेव्हीवाली, आमरस, चटणी आणि लोणचा वाढला जात आहे. हा लोणचा जास्त झाला म्हणजे अर्धा काढा. एक काढू. हा, एक काढा आणि ह्याच्यात टाका. ओके. आणि एवढ्या सर्व भाज्या. बटाट्याची भाजी आहे. इथं बघा आपली व्हेज थाली रेडी झाली आहे. फक्त भात द्यायचा आहे ना. मग एक काम करूया, भात नंतर नेऊन देऊया चालेल. है ना. गरम गरम भाताची प्लेट काढा काकी सर्व. ओके. मग भात आणतो मी बोलतो. हा, भात नंतर देतात तसं. हे सर्व प्लेटमध्ये तेवढी खायला सुरुवात करतील. तर थालीमध्ये बघा किती आयटम्स आहे. 1 2 3 प्रकारच्या भाज्या आहेत. वरण भात, आपलं चटणी, लोणचा, पाप आणि चपाती आणि आमरस. ठीक आहे, घेऊन जाऊ मी. घेऊन टाका. तू पण ये. तर इथे बघा एक प्लेट आम्ही नेतोय. भात आम्ही नंतर आणू. जातेच ना. काकी जाताय? इथे बघा गरम गरम भात आणि इकडे आपलं सॅलेडची प्लेट. ठीक आहे, जाऊया. आता झाकून न्यायला पाहिजे आता. थांब दे. इथे बघा गरम गरम भात आणि आपला सॅलेड. चला बाय बाय. आता काय घेऊन चालला? आणि इथे बघा हे आमरस एक्स्ट्रा पाहिजे त्यांना, तर ते घेऊन चाललोय. तर इथे बघा आम्ही रेडी होऊन चाललो. आता किती वाजले माहिती का? दुपारचे 2:55 दिसत आहे. 2:55. आणि आता मी तुम्हाला सांगतो की आम्ही असं कस्टमाइजही तुम्हाला कधी कधी देऊ शकतो. तर मी विचारलं की आता तर व्हेज थाली तुम्हाला दाखवली ना मी नेलेली वरती, तर त्यानंतर आज रात्री त्यांना फिश थाली खायची. म्हणजे आपण फिश थालीमध्ये आम्ही मिनिमम 2 पीस तर तुम्हाला प्रोव्हाइड करणार. आणि आम्हाला जमलं म्हणजे मला तर जमतं आणायला हो तुम्हाला द्यायला, पण बनवणाऱ्यांना पण जमलं पाहिजे. मी काय तुमच्यासमोर 10 व्हरायटी देऊ, पण बनवणारे वेगळे आहेत ना. म्हणजे मिळून मिनिमम 2 तरी, म्हणजे सुरमई, हलवा, पापलेट या 3 पैकी 1 तरी असणार. आणि सायडरला बांगडा किंवा काहीतरी एक अशी मच्छी तर तुम्हाला आम्ही देणार. आणि मग ऑमलेट पण मी देईन. ते झालं. तर फिश थाली आणि मोडवसा फ्राय पाहिजे त्यांना. ते मोडवसा फ्रायचे एक्स्ट्रा पैसे देणार आहेत. ते सायडर डिश पाहिजे त्यांना. म्हणजे तुम्हाला पण असं साईड डिश हवी असेल तर तुम्ही आम्हाला सांगू शकता. आता मॉर्निंगमध्ये एक ब्रेकफास्ट आहे, त्यासोबत त्यांना साबुदाणे वडे एक्स्ट्रा पाहिजे, तर साबुदाणे वड्याचे एक्स्ट्रा पैसे होतात. आणि लंचमध्ये त्यांना पाहिजे आंबोळ्या आणि चिकन थाली, तर जे एक्स्ट्रा होतात त्याचे एक्स्ट्रा पैसे होतात. आणि डिनरमध्ये त्यांना हवी प्रॉन्स बिर्याणी आणि सॅलड, त्याचे म्हणजे जेवढे आहे चार्जेस तेवढेच. आणि त्याच्यावरती कॉम्प्लिमेंटरी आम्ही ऑमलेट असं देऊ. आणि पार्सल त्यांना 3 आमरसच्या बॉटल हवेत.
आता सध्या त्यांनी थालीमध्ये आमरस दिला होता, तो थालीमधला फ्री होता आणि एक्स्ट्रा 2 वाट्या मागितले त्याचे 30 रुपीज. हे असं सिस्टम सर्व आम्ही लिहून घेतोय रजिस्टरमध्ये, त्यांचं सर्व डिटेल, ID प्रूफ आणि बाकी सर्व इन्फॉर्मेशन, किती चार्जेस होतात, किती ॲडव्हान्स वेळी. ॲडव्हान्स मम्मीचा हात दुखलेला आहे. हां, बुकिंगचे पैसे वेगळे दिले होते आणि चेक इनच्या वेळी पैसे दिले जातात. आता त्यांचे 2 दिवसाचे 4400 झाले, तर त्यांनी 2000 सेंड केले होते आणि बाकी आता चेक इन झाल्यावरती वरती आराम करून उठल्यावरती त्यांनी गुगल पे मला केले. ठीक आहे, आता आम्ही चाललो सर्व फिश आणायला. फिश थाली बघा आम्हाला बनवायची म्हणून आम्ही फ्रीजमध्ये आणून नाही ठेवत, कारण आणतो ज्या दिवशी बनवायची त्याच दिवशी मार्केटमधून आणतो. हां, आणि एवढी फ्रेश आणतो की कांदे बटाटे पण त्याच दिवशी आणतो आम्ही. संपलेत आमचे घरातले म्हणून आणतोय जरा. हां, आणि मम्मी आणि काजलच्या हेल्पला आम्ही 2 हेल्प ठेवलेले आहेत. आणि आमची सुपर, आम्ही सर्व व्यवस्थित होत आहे की नाही म्हणून काव्याला मी बोलवलं आहे लक्ष ठेवायला. सर्व व्यवस्थित आहे ना मॅडम, बघा सर्व चेक करा. तिकडे काय आलं, हे मच्छी मार्केट ना. हे आपण रोज मच्छी घेतो ना, तोच मच्छी मार्केट आहे इकडे. आता बघूया आज मच्छी कितीला आणि काय काय आहे. हां, आता इकडे बघा आपण कोणती मच्छी घेतली काजल इकडे? सुरमई बघा, काकी कापतात आहे. तेवढा मोठा मासा काकी दाखवा. ऑलमोस्ट 1 किलोच्या एवढा आहे ना. कापा कापा. इकडून आपण सुरमई घेतली, त्या काकीकडून. तुमच्याकडून काय घेतलं? आम्ही बांगडा ना. बांगडा काय मोठा आहे बघ. हां, यांनी बांगडे दिले आम्हाला. कसला तरी आहे बघ. हां, हे आम्ही यांच्याकडनं बांगडे घेतले आणि त्या काकीकडून आम्ही कोलंबी घेतली. हां, तर व्हिडिओ कुठे कुठे पोचला आपला? व्हिडिओ कुठे कोणी बघितला तुमच्या फॅमिलीनी? हां हां हां, तुम्हालाही आवडला? हां आम्हाला पण आवडलं. तर आपण बघूयात. काजल सांग किती पीस होतील? 6. हां, आणि अजून एक मासा दाखवूया इकडे. काकी तो उचला मासा. द्या द्या. भाजी देते या, हे खाते काय? हे घ्या, बरोबर काप करा, बघूया कसे कापतात. वरती ते थोडं काढायला लागतं ना. केवढी मच्छी. शॉपिंग झाली? शॉपिंग. मच्छी बघा केवढी आहे. कांदा बघा केवढा मोठा मार्केटमध्ये आलाय. बापरे, एक कांदा तर एक भाजी होईल पूर्ण, है ना. एक पनीरची भाजी आपली आरामात होईल. आणि हे बघा स्वस्त आज कांदे 30 रुपये आहेत, मोठे पण. तिथे बघा मार्केटवरून शॉपिंग करून आलेलो आहे आणि सर्व फ्रेश घेतलेलं आहे. हो, बुब्बू पण बोलते आहे. बुब्बूला सोडून गेलेलो ना आम्ही. हो हो हो, बोल. हो हो हो. हे कोणाला आणलेलं आहे? काकी आणि ताईला. हे आमचे जे 2 हेल्प करायला आले आहेत त्यांच्यासाठी. तू तिथे मी सामान घेऊन आलो, जा मच्छी बिच्छी घेऊन आलो. तर आता आपले वरती जे पाहुणे आले आहेत, 2 जण 3 जण, टोटल 5 जण आहेत. त्यातली 2 जण आपली 2 फॅमिली मेंबर्स आलेली आहेत रत्नागिरी फिरून. म्हटलं रत्नागिरीच्या आतलं फिरून आलेले आहेत. आणि ते 3 जण आहेत ते गणपती पोहायला गेलेत, ते पण आता संध्याकाळी येतील. तर त्यांच्यासाठी आम्ही बघा चहा ठेवले, गरम गरम आल्याची चहा. इथे दूध आणि इथे चहा ठेवलेली आल्याची. आणि त्यासोबतच त्यांना चहा बरोबर आपले टोस्ट कॉम्प्लिमेंटरी. आणि इथे बघा मिनी नाही बोलू शकत, मीडियम साईज साबुदाणे वडे आपण दही सोबत. आणि त्यांना देणार 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 22 झालेले आहे. 22 डिवाइड बाय 5 म्हणजे 5 4 जा 20. 4.5 सर्वांना मिळणार आहे. ठीक आहे, बरोबर 4.5 होतात ना. मस्करी करता. हां, 4 4.5 सर्वांना मिळणार आहे, म्हणजे पोटभर तुम्ही खाणार आहे. तर सर्व झाल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवू. हा झाला संध्याकाळचा नाश्ता. इथे बघा आपल्या संध्याकाळचा नाश्ता काय आहे आज? साबुदाणी वडे. चला, आणि सर्व बघा कशात होते. आमची व्हाईट ट्रे भेटतच नाही आम्हाला, कुठे व्हाईट गेली आमची. तर वडा नंबर 2 3 4
5 6 7 8 9 and 10. वा वा वा, मस्त वडे एकदम गरमागरम वडे एकदम. ते 2 पण आहेत ना? चलो दे दोन बी पोटभर खातील. 2 जणांचे आहेत ना? 1 डझन. 1 डझन आहे बरोबर. 1 डझन 1 डझन झाले. है ना? कुरकुरीत आहे एकदम. किती सुंदर. काजल, जर असं आपल्या घरी आलं तर बाप रे, लगेच खायला घेतील ना. हां चला आता नेऊ मी वरती. झाला आता लास्ट बॅच ना. अजून एक्स्ट्रा पाहिजेत म्हणून 7ची डिमांड आलेली आहे. काजल ह्याच्यावरती ठेव व्यवस्थित. नाही ह्याच्यावर ठेवते. दही बी आहे व्यवस्थित. आता मी एक घेऊन चाललो वरती. हे पकड. हे असं झाकायचं आणि असं घेऊन जायचं व्यवस्थित सर्व. टँग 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 टँग. साबुदाणे वगैरे आवडले ना त्यांना. आता आंबोळ्या करायच्या आहेत उद्या. तांदूळ सकाळी भिजत ठेवले होते ना, आता दळते. ओके, मिक्सरला लावून ठेवते बारीक करून. बघूया आपण. काजल दाखव कुठे आहे ते. एवढे सर्व तांदूळ आणि काय पोहे ना. पोहे, तांदूळ पोहे आणि असं सर्व डाळ घेतलेली, चणा डाळ. आणि आई कोणती डाळ? उडीद डाळ ना. उडीद डाळ, चणा डाळ वगैरे. आणि ह्याच्या सर्व लावून घ्यायचं. हो, थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं. पेस्ट बनवायची. 4 साबुदाणे वडे उरले लवकर या खायला. असे एक्स्ट्रा बनवून ठेवायला लागतात ना. हो, कधी जास्त मागितले पण तर. कधी जास्त लागतात है ना. हो. इथे काय बनतंय हे? बांगड्याचं सार सुक्का एकदम, म्हणजे असं एकदम सुकाने बनवत आहे. आपल्याला भाकरी बरोबर, भाताबरोबर खायचं आहे ना. बुडवून खायला. हा, बनवून खायला. त्यात म्हणून असे बांगडा केवढा मोठा दाखव. मोठा बांगडा आहे. त्याला असं डोकं आहे. हे बघ, डोकं लावून दाखव द्या. हे बघ, मग मोठा बांगडा आहे ना एकदम. मोठा बांगडा आहे. ह्याचे आहे ना 2-3 तुकडे झाले असते. जर फ्राय करायचे फ्राय असते करायचे असते तर असं रश्श्यामध्ये सोडायचा टोटल बांगडा. 5 आहेत ना ते. हा, आणि आपले 3 जण आहेत ना फिश खाणारे. फिश खाणारे 3 जण आहेत. ओके. आणि जवला किंवा भाकरी असं आहे ना अजून. काय आहे, सुकट करणार आहे मी. हा, सुकट करणार आहेस ना. होय. तर आता वरती आपले 5 गेस्ट बसलेले आहेत. 2 वेगवेगळे फॅमिली आहेत, पण दोघं एकत्र कॅरम खेळतात आहेत. हा काय? हा, एक 1 फॅमिली वर्सेस 1 फॅमिली. हा, म्हणजे मिळून खेळतात, अशी मजा छान आहे करतात. ना. आणि त्यांच्या दोघांमध्ये पण फ्रेंडशिप चांगली झालेली आहे. असं होतं ना की आपण कसं आजूबाजूला ट्रॅव्हलिंगमध्ये, ट्रेनमध्ये, बसमध्ये होतात ना किंवा सेम हॉटेल्समध्ये पण आपण जेव्हा स्टे करतो तेव्हा होते ना अशी ओळख. होय होय. तर ठीक आहे. इथे आपली कोणती भाकरी बनते ही? नाचणीची ज्वारीची. हां, आता बघा बरोबर आता घड्याळमध्ये बघा 9:25 झालेले आहेत. बरोबर 9:30ला त्यांना द्यायचं म्हणून आम्ही गरम गरम सर्व करायला घेतोय. होय. इकडे ज्वारी आणि नाचणीची भाकरी आणि त्यासोबत काजल काय करते? सुरमई फ्राय. क्या बात है. सुरमई सुरमई सुरमई. आणि आता पीठ आणि मसाला. मला एक सांग, आज एका प्लेटमध्ये आपण किती सुरमईचे पीस देणार आहे? 2 3 काय? 2 काय 3? मी तुम्हाला म्हणालो होतो ना, तुम्ही 1 मागता तर 2 देणार. तुम्ही 2 मागितलं, आम्ही 3 देणार. ठीक आहे. तर इकडे 3 म्हणणार. 1 2 3 4 5 6 हे 2 जणांचे झाले. इकडे आहेत ना एवढे. हो. ओके. आणि इकडे मम्मीची भाकरी पण होते आहे. एक मला वाटतं एक जण व्यवस्थित जेवू शकतो पटापट पहिला है ना. ओके. गरम गरम जाईल. इकडे आपली गरम गरम भाकरी नाचणीची आणि ज्वारीची. ठीक आहे. तर एक गरम गरम थाली आपण वरती नेऊया. ओके. 3 पीसेस दिलेत. जवला दिला, सॅलड दिलेला आहे. इकडे भाकरी आलेली आहे. आता गरम गरम बांगड्याचा रस्सा वाट हाच आहे ना. हो. एक मोठा बांगडा बघा. वा वा, क्या बात आहे. जाडा बांगडा. जाडा आहे ना एकदम. आणि सार. हां, बांगडा ठेव तसा आणि सार वाट. ओके, झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये भात दे. वा वा वा. तर इकडे बघा आपली थाली एकदम रेडी आहे. तरी झाली. ह्याच्या 3 व्हरायटी आहे तुम्हाला. भाकरी, जवला, बांगडा, आपली काय आहे सुरमई फ्राय ना, आणि सॅलड. आणि एक्स्ट्रा काय द्यायचं ते आम्ही लाईनीतून देऊ. आता जेवायला सुरुवात करू दे ना. आणि इकडे गरम गरम भाकरी पण बनते. चला जाऊ वरती. भाकरीचं काम एकदम जोरात. आणि तुम्हाला सांगायचं आहे की 3 प्लेट मी वरती नेलेलं आहे. वरती खाली करून आता बघूया माझा किती वजन ड्रॉप होतो आहे. बरं झालं की वरती खाली होतं का माहिती, जास्त जाड झालेलं मी एकदम फॅट. आता जरा फेसकट बिस्कट आला पाहिजे की नाही. चला, इकडे भाकरी आपल्या रेडी होतात आहे. आणि काजल काय करते? बाल्टी घेतली वरती ही माश्याचे कालवण.
कालवण बांगड्याचं कालवण. आणि असं न्यायला किती क्यूट वाटेल बघा. असं घ्यायचं होय. आणि असं न्यायचं बघा. मस्त वाटेल ना. वा वा. म्हणजे लागतील तर खातील ना. त्या चमचा पण त्या तोच दे. चमचा पण तोच देऊ का? हा तोच दे. त्या खोल चमच्याने घ्यायला पण बरा. काढायला पण बरं ना. ओके. इथे बघा कांदा एक्स्ट्रा हवा आहे त्यांना, तेवढा प्लेट दिलेली आणि आपण एक्स्ट्रा सालन द्यायचं. कसं भाकरीसोबत लागतो ना. एक एक भाकरी बनाले होते. बघूया आता एक्स्ट्रा भाकरी घेतात काय. हा मी एक्स्ट्रा केले आहेत ना. एक्स्ट्रा केले आहेत ना. हा केले. हे आता वरती घेऊन चाललो. एवढा तर माणूस पोटभर. बरोबर. आणि आता हे मी कवर करून वरती नेतो. ओके चला कवर करायला खाली ठेवूया आणि कवर घेऊया आपण. कॅमेरा ऑफ करूया. कॉंग्रॅच्युलेशन्स टू बोथ ऑफ यू. जेवण आवडलेलं आहे. एकदम मस्त झणझणीत. होय. पैसा वसूल प्लेट म्हणतात. एकदम म्हणजे एकदम भारी. एवढ्या प्राईज रेंजमध्ये असं मिळणं बोलतात डिफिकल्ट आहे. आणि क्वालिटीचं आणि गरमागरम. आता तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलं की किती एफर्ट्स घेतोय की गरम गरमच सर्व. भात पण आम्ही बाहेर पण नाही काढत त्याच्यापर्यंत प्लेट वरती नाही जाते. आणि भाकरी पण मम्मी बघा एकदम गरम गरम बनवते. तसेच पीस पण आपण ते आत्ताच तळले. आणि मेन म्हणजे फिश पण मी आजच आणली आहे ना. तर सर्व असं नाही की रेफ्रिजरेटरमध्ये आपण काय ठेवलेलं आहे आणि काय. आणि एक थालीमध्ये 1-2 नाही तर 3-3 पीस आपण दिलेले आहेत व्यवस्थित. आणि बांगड्याचं पण अखंड. बांगड्याचा पण एक आणि त्यासोबत जवला भाकरी कॉम्बिनेशन आणि आपला सॅलड आणि भात. त्यांना मी विचारलं की अजून काय पाहिजे का, ते म्हणतात नाही. समाधान झालं. हां म्हणजे ही थाली एकदम फुल आहे एकदम. क्वांटिटी तुम्ही लास्ट टाइम पण कमेंटमध्ये सांगितलं होतं बरोबर की आम्ही क्वांटिटी देतोय. तर कसं दिलं पाहिजे ना. पोट भरला पाहिजे पोट भरला माणसाचा. पाहिजे. आणि मग नेक्स्ट वेळी समजतं की काय नाही आणि काय कसं द्यायचं ते. ओके चला अशी आमची धडपड चालू आहे. तुम्हाला पण कसं वाटतंय सांगा आम्हाला. आणि ह्यानंतर हे सर्व क्लीन केलं जाईल. सर्व व्यवस्थित बाजूला ठेवलं जाईल आणि वेगळी प्रिपरेशन केली जाईल. राईट का व्हेजची सर्व साफ विफ करून. व्हेज आमच्याकडे 2 आहेत. 3 नॉनव्हेज आणि 1 व्हेज आहेत. 2 व्हेजेस सॉरी. 2 व्हेज आहेत. ते बघा वरतून सर्व प्लेट्स आलेले आहेत. आणि समजा थोडा थोडा भात काय राहिला असेल ना तर तो वेस्ट नाही होत. ते आमचे बुबू लोक आहेत ना. आमचे पाहुणे बुबू तुला आणतो हा थोडा वेळ. बुबूला चिची आहे.